नमस्ते विद्यार्थी मित्र हो. यश एज्युकेशनल ग्रुप कोपरगाव वैजापूर येवला, सुतवणे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वैजापूर, यश कोचिंग क्लासेस कोपरगाव, यश सायन्स अकॅडमी येवला, यश अकॅडमी वैजापूर च्या माध्यमातून मी सुधीर सुतवणे आपल्या समोर फिजिक्स या सब्जेक्टचा 12th ला असणारा चॅप्टर सेमीकंडक्टर डिव्हाइसेस प्रेझेंट करत आहे. या चॅप्टरच्या रिव्हिजनच्या माध्यमातून आपली नीट, MHT, CET व JEE ह्या एक्झामची तयारी चांगल्या प्रकारे होऊ शकते. पण आता आपल्याला माहिती 3 प्रकारचे सबस्टन्सेस असतात: कंडक्टर, इन्सुलेटर आणि सेमीकंडक्टर. त्यापैकी पहिला पार्ट आपण लक्षात घेऊ, कंडक्टर. तर ज्या सबस्टन्स मधून इलेक्ट्रिसिटी चांगल्या प्रकारे फ्लो होऊ शकते त्या सबस्टन्सेसला म्हणतात कंडक्टर्स. त्या सबस्टन्सला काय म्हटलं जातं? कंडक्टर्स हे नाव त्या ठिकाणी दिले जाऊ शकते. आता कंडक्टर्स म्हणजे ज्या पदार्थामधून इलेक्ट्रिसिटी चांगल्या प्रकारे फ्लो होऊ शकते त्यांना काय नाव दिलं जातं? दे आर नोन ॲज द कंडक्टर्स. ॲल्युमिनियम, कॉपर, हे ऑल मेटल, ॲल्युमिनियम आहे, कॉपर आहे, फेरस आहे, हे सर्व कंडक्टर्स आहे. त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असतात मित्रांनो? दे कंटेन्स द फ्री इलेक्ट्रॉन अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ फ्री इलेक्ट्रॉन दे कॅन कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. इन्सुलेटर मध्ये फ्री इलेक्ट्रॉन नसतात, त्यामुळे ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकत नाही. रबर, ग्लास, प्लास्टिक, वूड आर द एक्झाम्पल्स ऑफ द इन्सुलेटर. कंडक्टर्स मध्ये they contain free electron, therefore they can conduct the electricity. Insulator substances do not contain the free electron and therefore they cannot conduct the electricity. Now the next one is semiconductor. नेक्स्ट टाइप कोणता असेल सांगा मित्रांनो? सेमीकंडक्टर. आता ज्या सबस्टन्सच्या इलेक्ट्रिकल प्रॉपर्टी ह्या कंडक्टर आणि इन्सुलेटरच्या मध्ये असतात त्यांना म्हणतात सेमीकंडक्टर. सेमीकंडक्टर आर दोज सबस्टन्सेस विच आर बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. बॅड कंडक्टर ॲट लो टेम्परेचर. लो टेम्परेचर असताना ते बॅड कंडक्टर असतात. दे आर द बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी ॲट लो टेम्परेचर बट बिकम गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. गुड कंडक्टर of electricity at high temperature. They become the good conductor of electricity at high temperature. Such substances are called semiconductors. Sanga, these substances are bad conductor of electricity at low temperature. These substances are bad conductor of electricity at low temperature, but they become good conductor of electricity at high temperature. They become good conductor of electricity at high temperature. लक्षात आलं? And such substances are silicon, germanium, gallium arsenate, gallium nitride, cadmium sulfide. These are the different examples of the semiconductor. लक्षात आलं? They are bad conductor of electricity at low temperature and become good conductor of electricity at high temperature. Their resistance is inversely proportional to temperature. Temperature कमी तर resistance जास्त and they are bad conductor of electricity. Temperature कमी म्हणजे low temperature, resistance high, bad conductor of electricity. But at higher temperature they become, at higher temperature proportion inverse, resistance get decreased and they become good conductor of electricity. And such substances are called as the semiconductors. असे जे पदार्थ आहे त्यांना आपण काय म्हणतो मित्रांनो? सेमीकंडक्टर. सेमीकंडक्टर मध्ये
दोन प्रकारचे सेमीकंडक्टर असतात. इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. आता बघा एक एक्झाम्पल, सिलिकॉनचं एक्झाम्पल आपल्याला घेता येईल. सिलिकॉनचा ऍटम शेजारच्या 4 सिलिकॉनचा ऍटॉमिक नंबर जर आपण बघितला तर 14 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2,8,1 2,8,4. लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? दे कंटेन 4 इलेक्ट्रॉन इन द लास्ट ऑर्बिट. मग या 4 इलेक्ट्रॉनचा वापर करून सिलिकॉन शेजारच्या 4 सिलिकॉन बरोबर 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतो. काय समजा त्यांनी तयार केलेले कोव्हॅलंट बॉन्ड्स आहे. द बॉन्ड विच इज फॉर्म ड्यू टू शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन पेअर इज कॉल्ड एज द कोव्हॅलंट बॉन्ड. जो बॉन्ड इलेक्ट्रॉन पेअरच्या शेअरिंगमुळे तयार होतो त्या बॉन्डला काय म्हणतात मित्रांनो? कोव्हॅलंट बॉन्ड हे नाव दिलं जातं. तर आता बघा सिलिकॉननी 4 बॉन्ड फॉर्म केले and therefore it does not contain electron for the conduction or it does not contain free electron for the conduction. Conduction of electricity करता त्यांच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा फ्री इलेक्ट्रॉन नाही and therefore they are insulator. म्हणजे at low temperature बघा लो टेम्परेचर मध्ये त्यांचे सर्व बॉन्ड फॉर्म झालेले आणि त्यामुळे त्यांच्यात एक सुद्धा फ्री इलेक्ट्रॉन प्रेझेंट नाही आणि ते बॅड कंडक्टर असतील. बट व्हेन हिटिंग समजा आपण याचं हिटिंग केलं तर काय कंडिशन झाली सांगा? सम ऑफ द कोव्हॅलंट बॉन्ड ब्रेक्स डाऊन. काही कोव्हॅलंट बॉन्ड काय होतात मित्रांनो? ब्रेक होता. आणि समजा आता हा कोव्हॅलंट बॉन्ड ब्रेक झाला आणि बॉन्ड ब्रेक झाल्यावर सांगा काय झालं? इथून समजा एखादा आपण विचार केला की हा बॉन्ड ब्रेक झाला तर इथलचा इलेक्ट्रॉन काय झाला? द इलेक्ट्रॉन बिकम फ्री. इथलचा इलेक्ट्रॉन फ्री झाला and it produces the hole at that place and this electron become free electron. लक्षात आलं? हा इलेक्ट्रॉन काय झाला? फ्री. ऑन हिटिंग बघा लक्षात घ्या, ऑन हिटिंग काय होतंय? सम ऑफ द कोव्हॅलंट बॉन्ड ब्रेक्स डाऊन and some electron become free for conduction of electricity. And that due to this now the substance become good conductor of the electricity and such substance is called intrinsic semiconductor. काय आलं? The pure semiconductor which conduct electricity due to heating are known as the intrinsic semiconductor. The pure semiconductors which conduct electricity ड्यू टू हिटिंग. जेव्हा लो टेम्परेचर होतं चारीच्या चारी कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म झालेले होते, पण जेव्हा आपण हिटिंग केलं सम ऑफ द कोव्हॅलंट बॉन्ड बिकम और ब्रेक्स डाऊन अँड सम इलेक्ट्रॉन बिकम फ्री फॉर कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी अँड सच सबस्टन्स इज कॉल्ड इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. बघा जो प्युअर सेमीकंडक्टर असतो जो फक्त आणि फक्त कशामुळे इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो मित्रांनो? only due to heating. Such a semiconductor is called intrinsic semiconductor. अशा प्रकारचा जो सेमीकंडक्टर असेल त्या सेमीकंडक्टरला काय म्हणतात मित्रांनो? इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. कळालंय? आता बघा हा झाला इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर ज्याच्यामध्ये हिटिंग केल्याशिवाय फ्री इलेक्ट्रॉन उपलब्ध होत नाही. आता बघा एक कंडिशन इथं अजून एक पॉइंट आपल्या लक्षात घ्यायचा आहे आणि तो पॉइंट कोणता आहे बघा. तर कोणत्या पण पदार्थामध्ये 2 प्रकारचे बँड असतात. एक असतो व्हॅलन्स बँड आणि एक असतो कंडक्शन बँड. दिस इज द इमेजनरी कन्सेप्ट. ही इमेजनरी कन्सेप्ट आहे. जे फ्री नसणारे इलेक्ट्रॉन आहे दे आर प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड. जे फ्री नसणारे इलेक्ट्रॉन आहे ते कुठं प्रेझेंट असतात? व्हॅलन्स बँड मध्ये, ज्याची एनर्जी कमी असते. हॅव्हिंग लेस एनर्जी. कमी एनर्जी असणारे इलेक्ट्रॉन कुठे असतात मित्रांनो? व्हॅलन्स बँड मध्ये. आणि जे फ्री नाही, लेस एनर्जी आणि याची मात्र हाय एनर्जी असते. याची एनर्जी कशी असते? हाय एनर्जी. तर हा जो कमी एनर्जीचा बँड आहे याला म्हणतात व्हॅलन्स बँड आणि हा जो जास्त एनर्जी वाला बँड आहे याला म्हणतात कंडक्शन बँड. महत्वाचा पार्ट आहे 11th मध्ये, म्हणजे थोडक्यात
सेमीकंडक्टर 1 मध्ये आपण हा पार्ट पूर्ण डिटेल बघितलेला आहे, जी ऑन द बेसिस ऑफ एनर्जी बँड थिअरी. पण इथं शॉर्ट मध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. सांगा क्रिस्टल मध्ये किती प्रकारचे बँड असतात. इमॅजिनरी कन्सेप्ट आहे पण महत्वाची आहे. 2 प्रकारचे. एक कमी एनर्जी वाला बँड असतो ज्याला म्हणतात व्हॅलन्स बँड, आणि त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी वाला बँड त्याच्या पुढे प्रेझेंट असतो त्याला म्हणतात कंडक्शन बँड. आणि दोघांमध्ये जो एनर्जीचा गॅप असतो त्याला म्हणतात EG, फॉरबिडन एनर्जी गॅप. काय म्हणतात सांगा मित्रांनो? फॉरबिडन एनर्जी गॅप. आता जे इलेक्ट्रॉन व्हॅलन्स बँड मध्ये, दे आर नॉट फ्री इलेक्ट्रॉन. द इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन कन्सेप्ट काय लक्षात घ्या. किती प्रकारचे बँड असतात क्रिस्टल मध्ये? 2 प्रकारचे. एक कमी एनर्जी वाला बँड असतो त्याला काय म्हणतात? व्हॅलन्स बँड. एक जास्त एनर्जी वाला बँड असतो त्याला काय म्हणतात? कंडक्शन बँड. दोन्ही बँड मध्ये असणाऱ्या एनर्जीच्या फरकाला काय म्हणतात? फॉरबिडन एनर्जी गॅप. त्याचं नोटेशन काय आहे? EG. कुठे असणारे इलेक्ट्रॉन फ्री नसतात? जेव्हा इलेक्ट्रॉन फ्री नसतात, दे आर प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड, and electron present in valence band are not free to conduct electricity. लक्षात आलं का? इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड आर नॉट फ्री टू कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. मग आता समजा याची एनर्जी आहे 20 आणि ह्या कंडक्शन बँडची एनर्जी आहे 50. सांगा मग एनर्जी गॅप कितीचा आहे? 30 एनर्जीचा गॅप आहे. मग एखादा हा इलेक्ट्रॉन आहे समजा एक स्पेशल, याला आपण एनर्जी दिली. किती एनर्जी दिली? बाहेरून वातावरणातून 30 एनर्जी दिली. सांगा आता हे 20 त्याची ऑलरेडी एनर्जी होती आणि आता 30 दिली. किती झाली? 50. नाउ इट विल जम्प टू कंडक्शन बँड. तो इलेक्ट्रॉन आता जम्प घेईल आणि कुठे जाईल मित्रांनो? कंडक्शन बँड. अँड नाउ दिस इज द फ्री इलेक्ट्रॉन. आता हा काय झाला? फ्री इलेक्ट्रॉन. म्हणजे याचा अर्थ सांगा, कोणते इलेक्ट्रॉन फ्री असतात? तर या थिअरीला म्हणतात बँड थिअरी. तर बँड थिअरीनुसार द इलेक्ट्रॉन विच आर प्रेझेंट इन कंडक्शन बँड आर फ्री टू कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन कंडक्शन बँड आर फ्री टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. and the electron having less energy are present in valence band, and these electron when absorb energy from the atmosphere they jump to the conduction band and become free for conduction of electricity. तसं इथं झालं बघा. आता पहिले इथे एक इलेक्ट्रॉन होता मित्रांनो, तो कोणत्या बँड मध्ये? तो पॅक होता, फ्री नव्हता. मग तो कोणत्या बँड मध्ये होता? व्हॅलन्स बँड. पण जेव्हा आपण हिटिंग केलं तेव्हा सांगा ह्या इलेक्ट्रॉननी काय ऍब्झॉर्ब केलं? एनर्जी. आणि तो पुढे गेला, फ्री झाला म्हणजे कंडक्शन बँड. अँड द इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन कंडक्शन बँड आर फ्री टू कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी, अँड द इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड कॅन नॉट कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. दे आर नॉट फ्री टू कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. मग सांगा ज्या पदार्थांमध्ये हिटिंग केल्यावर व्हॅलन्स बँड मध्ये असणारे इलेक्ट्रॉन कुठे जम्प घेतात? कंडक्शन बँड मध्ये जम्प घेतात आणि सबस्टन्स गुड कंडक्टर होतो, अशा पदार्थाला म्हणतात इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर. द प्युअर सेमीकंडक्टर विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी ऑन हिटिंग आर कॉल्ड ॲज द इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर. त्यांना आपण इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर हे नाव देऊ शकतो. आता समजा आपण काय केलं, एक सिलिकॉनचं आता जे स्ट्रक्चर आपण घेतलं होतं ते समजा आपण रिपीट करू. सिलिकॉन आहे, शेजारच्या 4 सिलिकॉन बरोबर 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतोय, आपल्याला माहितीच आहे. मग आपण काय केलं आता? इथं हे 4 बॉन्ड्स आहे. पहिला बॉन्ड, दुसरा बॉन्ड. सांगा रे, बॉन्ड मध्ये असणारे सर्व इलेक्ट्रॉन कोणत्या बँड मध्ये मित्रांनो? दे आर प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड अँड कॅन नॉट कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. पण हिटिंग केलं तर काही बॉन्ड ब्रेक होतील आणि काही इलेक्ट्रॉन कुठे जातील? कंडक्शन बँड, आणि दे बिकम फ्री फॉर कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी. हे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. याला इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर म्हणतात. पण मी काय केलं आता, एक तर फॉस्फरस किंवा अँटीमनी किंवा आर्सेनिक, समजा यांच्यापैकी एक एलिमेंट घेतला. याला आता हा जो एलिमेंट आहे याच्यातलं मी समजा फॉस्फरस विचारात घेतोय. 2,
8,5. लास्ट ऑर्बिट मध्ये फॉस्फरसचा ॲटॉमिक नंबर आहे 15. लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो. मग याला म्हणतात पेंटाव्हॅलंट एलिमेंट. काय म्हणतात सांगा याला? पेंटाव्हॅलंट एलिमेंट. आता 5 इलेक्ट्रॉन असणारे जे एलिमेंट आहे ज्याला आपण नाव देतोय पेंटाव्हॅलंट एलिमेंट. काय नाव देतोय मित्रांनो आपण ह्या एलिमेंटला? पेंटाव्हॅलंट एलिमेंट. तर असा एक एलिमेंटचा ॲटम म्हणजे भरपूर सारे, म्हणजे आता सिलिकॉनचे आपण थोडेसेच घेतले, आपण इथं शॉर्ट मध्ये दाखवू. सांगा समजा मी ह्या क्रिस्टल मध्ये फॉस्फरस टाकलं तर काही जागा फॉस्फरस सिलिकॉनची काही जागा कोण घेऊन टाकल? फॉस्फरस. फॉर एक्झाम्पल इथलचं सिलिकॉन त्याची जागा कोणी घेतली? फॉस्फरसनी. आता हा फॉस्फरसचा ॲटम आहे, नवीन एंट्री. सांगा बरं फॉस्फरसची कॅपॅसिटी किती बॉन्डची आहे? 5 बॉन्डची आहे मित्रांनो. पण आजूबाजूला सर्व एलिमेंट आहे किती बॉन्ड तयार करणारे? 4 बॉन्ड तयार करणारे. मग फॉस्फरस सुद्धा क्रिस्टल मध्ये ऍडजस्ट होण्याकरता किती बॉन्ड तयार करेल? 4 बॉन्ड तयार करेल. पण त्याचा 5वा इलेक्ट्रॉन हा फ्री राहील. कोणाचा इलेक्ट्रॉन आहे सांगा? फॉस्फरसचा. बघा हा पहिला इलेक्ट्रॉन, हा दुसरा इलेक्ट्रॉन, हा तिसरा, चौथा. किती इलेक्ट्रॉन? 5 पैकी 4 इलेक्ट्रॉनचा वापर करून त्यांनी काय तयार केलं? बॉन्ड्स तयार केले. पण 5वा इलेक्ट्रॉन मात्र फ्री राहिला अँड फ्री फॉर कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी. हा फ्री इलेक्ट्रॉन आहे अँड इट इज फ्री फॉर कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी. सांगा फॉस्फरस ऍड केल्यामुळे आता इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्याकरता हिटिंग करण्याची गरज पडली का? नाही. फॉस्फरसनी काय सांगितलं? काही हिटिंग वगैरे करू नका, माझ्याकडे एक 5वा इलेक्ट्रॉन आहे, तो फ्री स्टेट मध्ये मी तो तुम्हाला इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्याकरता देऊ शकतो, काही टेन्शन नाही. मग असं बाहेरच्यामुळं इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. कोणामुळे इलेक्ट्रिसिटी फ्लो होते सांगा? बाहेरच्यामुळं. कोण आहे बाहेरचा? फॉस्फरस. तर या फॉस्फरसला नाव द्यायचं इम्प्युरिटी. काय नाव द्यायचं? इम्प्युरिटी किंवा डॉपंट. डॉपंट म्हणजे इम्प्युरिटीचं दुसरं नाव आहे डॉपंट. आणि आपण सांगा या इम्प्युरिटीला कोणामध्ये ऍड केलं? प्युअर सिलिकॉन मध्ये. आणि इम्प्युरिटी प्युअर सिलिकॉनच्या क्रिस्टल मध्ये काही इम्प्युरिटीचे ॲटम ऍड करण्याची जी प्रोसेस आहे त्याला म्हणता डॉपिंग प्रोसेस. सांगा मग डॉपिंग प्रोसेस म्हणजे काय आहे? ऍडिशन ऑफ इम्प्युरिटी टू प्युअर सेमीकंडक्टर इज कॉल्ड डॉपिंग प्रोसेस अँड द इम्प्युरिटी इज नोन ॲज द डॉपंट. सांगा इथं आपण असा जो सेमीकंडक्टर आहे, सेमीकंडक्टर विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी ड्यू टू ऍडिशन ऑफ इम्प्युरिटी इज नोन ॲज द एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. बा जो इम्प्युअर सेमीकंडक्टर जो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतो, पण काय ऍड केल्यानंतर मित्रांनो? ड्यू टू ऍडिशन ऑफ इम्प्युरिटी इज कॉल्ड ॲज द एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. लक्षात आलं? द इम्प्युअर सेमीकंडक्टर which conduct electricity due to addition of impurity is called as the extrinsic semiconductor. जो impure semiconductor असतो, जो impurity ऍड केल्यामुळे इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो, अशा सेमीकंडक्टरला काय म्हणतात मित्रांनो? एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. तर आता आपण सांगा आता इथं कोणती इम्प्युरिटी ऍड केली होती? पेंटाव्हॅलंट. पेंटाव्हॅलंट म्हणजे काय सांगा मित्रांनो? लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन असणारे. आणि जर लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन असणारी इम्प्युरिटी ऍड केली तर सांगा 5वा इलेक्ट्रॉन फ्री राहतो. आणि जर 5वा इलेक्ट्रॉन फ्री स्टेट मध्ये राहत असेल तर त्याला म्हणता एन टाईप सेमीकंडक्टर. काय म्हणतात मित्रांनो त्याला? एन टाईप सेमीकंडक्टर. लक्षात आलं का? आता दुसरं बघा, दुसरं एक्झाम्पल आपण इथं घेऊ. सिलिकॉन मध्ये आता इथं सिलिकॉन आहे. मागच्या वेळेस सारखं सिलिकॉननी किती बॉन्ड तयार केले? समजा सिलिकॉननी 4 बॉन्ड तयार केले. बघा हे सिलिकॉनचे 4 ॲटम्स आहे सिलिकॉनच्या बाजूला आणि त्यांनी प्रत्येकाने कोव्हॅलंट बॉन्ड तयार केलेला. बघा इथं हे कोव्हॅलंट बॉन्ड ड्यू टू शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन पेअर्स. प्युअर सिलिकॉन, याच्यामध्ये काही इम्प्युरिटी वगैरे टाकलेली नाहीये. पण समजा आता मी ॲल्युमिनियम असेल, इंडियम असेल, गॅलियम असेल, बोरॉन असेल,
ह्या इम्प्युरिटी या ऑल इम्प्युरिटी ट्रायव्हॅलंट आहे बघा. फॉर एक्झाम्पल बोरॉन 2,3 ॲल्युमिनियमचं एक्झाम्पल घेतो 2,8,3. सांगा लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे 3. तर ह्या सर्व इंडियम मध्ये पण लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात. गॅलियम मध्ये पण लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात. गॅलियम मध्ये पण लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात मित्रांनो 3 इलेक्ट्रॉन. ॲल्युमिनियम मध्ये पण 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात आणि बोरॉन मध्ये पण 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे. मग अशी इम्प्युरिटी मी कोणामध्ये टाकली आता प्युअर सिलिकॉन मध्ये. सांगा कोणती इम्प्युरिटी म्हणजे ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. कोणती इम्प्युरिटी सांगा ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. तर सांगा ज्यावेळेस मी ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी ऍड करणार सम ऑफ द पोझिशन्स ऑफ सिलिकॉन आर टेकन बाय ॲल्युमिनियम. समजा ॲल्युमिनियम टाकलं तर ॲल्युमिनियम काही जागा घेईल पण सांगा ॲल्युमिनियमच्या लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो 3च इलेक्ट्रॉन आहे. तर ॲल्युमिनियमनी पहिला बॉन्ड तयार केला, दुसरा बॉन्ड तयार केला दुसऱ्या सिलिकॉन, तिसरा बॉन्ड तयार केला तिसऱ्या सिलिकॉन बरोबर. पण चौथ्या बॉन्डच्या तयार करण्याकरता त्याच्याकडं इलेक्ट्रॉन नाही बघा मित्रांनो. त्याच्याकडं इलेक्ट्रॉन नाही. इट डज नॉट कंटेन इलेक्ट्रॉन टू फॉर्म द फोर्थ बॉन्ड. मग जो चौथा जो बॉन्ड आहे तो तयार करू शकत नाही. सिलिकॉन देईल पण ॲल्युमिनियम नाही देणार. मग जिथे इलेक्ट्रॉन भेटणार नाही त्या ठिकाणी तयार होतं होल. होल मीन्स व्हॅकन्सी ऑफ इलेक्ट्रॉन और ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन. ॲल्युमिनियमने काय सांगितलं माझ्याकडे 3 बॉन्ड तयार करायला 3 इलेक्ट्रॉन आहे पण चौथा बॉन्ड तयार करायला माझ्याकडे इलेक्ट्रॉन नाही मित्रांनो. तर मी चौथा बॉन्ड तयार करू शकत नाही. मग जिथं त्याला बॉन्ड तयार करता आला नाही तिथं काय क्रिएट झालं आज समजू शकतो आपण. तर होल क्रिएट झाला. आणि असं होल क्रिएट करणारा जो सेमीकंडक्टर आहे त्याला म्हणतात पी टाईप सेमीकंडक्टर. लक्षात आलं का? मग सांगा बरं जर प्युअर सेमीकंडक्टर मध्ये पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी टाकली काय सांगा इफ वी ऍड पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी we get n type semiconductor. And if we add trivalent impurity like aluminium, we get p type of semiconductor. असे 2 प्रकारचे सेमीकंडक्टर असतात एक्सट्रिन्सिक मध्ये. If pentavalent impurity added semiconductor is called n type semiconductor and trivalent impurity added semiconductor is called p type semiconductor. कोणत्या कोणत्या ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी बोरॉन, ॲल्युमिनियम, इंडियम, गॅलियम आर द ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. फॉस्फरस, अँटीमनी, आर्सेनिक आर द पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी. इम्प्युरिटीला डॉपंट म्हणतात आणि इम्प्युरिटी ऍड करण्याच्या प्रक्रियेला डॉपिंग प्रोसेस हे नाव दिल्या जाऊ शकतं. डॉपिंग addition of impurity. Dopant impurity atom added are called dopant. N type semiconductor. सांगा इथं प्युअर सिलिकॉन मध्ये आर्सेनिक ऍड केलं. आपण फॉस्फरस घेतलं होतं इथं काय ऍड केलं मित्रांनो आर्सेनिक. पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड बघा वेन द इम्प्युरिटी ऑफ 5th ग्रुप म्हणजे पेंटाव्हॅलंट एलिमेंट लाईक अँटीमनी. एसबी म्हणजे काय अँटीमनी और आर्सेनिक विच कंटेन 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन is added to silicon or germanium, we get n type of semiconductor. जर ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी जसं ॲल्युमिनियम, इंडियम सारखी इम्प्युरिटी टाकली तर आपल्याला काय भेटतं we get the p type of semiconductor. आता आत्ताच आपण बघितलं ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी टाकली तर भेटणाऱ्या सेमीकंडक्टरला म्हणतात मित्रांनो p टाईप ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी टाकली तर p टाईप आणि पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी टाकली तर एन टाईप. आता आपण काय केलं समजा एक सिलिकॉन घेतला सिलिकॉनच्या अर्ध्या भागात ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी टाकली कोणतं सेमीकंडक्टर भेटेल पी टाईप आणि त्याच्यामध्ये होल्स प्रेझेंट असतात आणि असं समजलं जातं दॅट होल्स आर इक्विव्हॅलंट टू पॉझिटिव्ह चार्ज. होल्स हे कोणाला इक्विव्हॅलंट असतात
पॉझिटिव्ह चार्जला. हे होल्स आहे अँड these होल्स आर इक्विव्हॅलंट टू पॉझिटिव्ह चार्ज अँड द इलेक्ट्रॉन्स आर सॉरी एन टाईप मध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स असतात तर दॅट इज निगेटिव्ह चार्ज. इलेक्ट्रॉन्स म्हणजे निगेटिव्ह चार्ज, म्हणजे निगेटिव्ह चार्ज फ्री इलेक्ट्रॉन्स असणारा, निगेटिव्ह चार्ज नाही म्हणता येणार, फ्री इलेक्ट्रॉन असणारा जो सेमीकंडक्टर आहे त्याला म्हणायचं एन टाईप. आणि होल्स असणारा जो सेमीकंडक्टर आहे त्याला म्हणायचं पी टाईप. काय म्हणायचं त्याला? पी टाईप. होल्स असणारा जो सेमीकंडक्टर आहे त्याला काय नाव द्यायचं मित्रांनो? पी टाईप सेमीकंडक्टर. आणि जेव्हा आपण हे दोघं एकमेकांना जॉईन करू त्यावेळेस इथं हे जे कॉमन रिजन आपल्याला दिसतंय मित्रांनो, दिस कॉमन रिजन इज कॉल्ड ॲज द कॉमन रिजनला काय म्हणायचंय तर हे जे कॉमन रिजन आहे याला म्हणायचं पीएन जंक्शन. काय म्हणायचं सांगा? पीएन जंक्शन. आणि या पूर्ण पार्टला म्हणायचं मित्रांनो पीएन जंक्शन डायोड. काय म्हणायचं सांगा? पीएन जंक्शन डायोड. लक्षात आलं? दिस इज द पीएन जंक्शन डायोड व्हेन पी टाइप ऑफ सेमीकंडक्टर इज जॉईन विथ एन टाइप ऑफ सेमीकंडक्टर. जेव्हा पी प्रकारचा सेमीकंडक्टर आपण कोणाला जॉईन करतोय? एन प्रकारच्या सेमीकंडक्टरला, देन द पार्ट प्रोड्यूस इज कॉल्ड ॲज द पीएन जंक्शन डायोड. त्यावेळेस त्याला काय नाव दिलं जात आहे? तर पीएन जंक्शन डायोड हे नाव त्या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. लक्षात आलं? ताजा एक लक्षात घ्या, या पी टाईप करता त्रिकोणी पार्ट वापरायचा आणि या एन टाईप करता अशी उभी लाईन वापरायची. आता जेव्हा तुम्ही एखादं सर्किट तयार करणार तर सर्किट मध्ये तुम्ही या पीएन जंक्शन डायोडला ह्या पद्धतीने रिप्रेझेंट करणार, वेअर दिस पार्ट इज कॉल्ड पी टाईप रिजन अँड द व्हर्टिकल लाईन इज कॉल्ड एन टाईप रिजन. व्हर्टिकल लाईनला काय म्हणताय मित्रांनो? पी एन टाईप रिजन अँड दिस ट्रायंग्युलर पार्ट, हा जो त्रिकोणी भाग आहे याला म्हणणार आपण पी टाईप रिजन. कळालंय? एक एन टाईप आणि एक पी टाईप अँड देअरफॉर इट इज, आणि दोघांमधलं कॉमन रिजन दॅट इज जंक्शन अँड देअरफॉर डायोड इज कॉल्ड पीएन जंक्शन डायोड. त्यामुळे इथं असणारी जी डायोड आहे त्या डायोडला काय म्हणता येतंय मित्रांनो? तर पीएन जंक्शन डायोड हे नाव त्या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. लक्षात आलं? पीएन जंक्शन डायोड म्हणजे एक पी टाईपचं रिजन आणि एक एन टाईपचं रिजन असणारी डायोड. दॅट डायोड इज कॉल्ड ॲज द पीएन जंक्शन डायोड. तर पी टाईपचं जे रिजन आहे त्याला ॲनोड पण म्हटलं जातं आणि एन टाईपचं रिजन आहे त्याला कॅथोड पण म्हटलं जातं. हे पण लक्षात ठेवा. एन टाईपचं जे रिजन आहे ते कॅथोड आणि पी टाईपचं जे रिजन आहे ते ॲनोड. अशा दोन प्रकारच्या ॲनोड आणि कॅथोड एकत्र होऊन त्याला डायोड म्हणायचं. डाय म्हणजे दोन, ओड्स म्हणजे इलेक्ट्रोड, दोन इलेक्ट्रोड असणारा हा पार्ट याला म्हणायचं पीएन जंक्शन डायोड. आता याच्यामध्ये एक पॉइंट आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. ज्या वेळेस पीएन जंक्शन डायोड इथं दाखवतोय, ज्या वेळेस पीएन जंक्शन डायोड तयार होतं आपल्याला माहिती आहे याच्यात दोन भाग आहे. एक आहे पी टाईपचे रिजन ज्यामध्ये काय प्रेझेंट आहे मित्रांनो? होल्स आर प्रेझेंट. पी टाईपच्या रिजन मध्ये काय प्रेझेंट आहे? होल्स प्रेझेंट आहे. आणि एक एन टाईपचं रिजन असेल त्यामध्ये सांगा काय प्रेझेंट आहे? इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन एन टाईप रिजन. बाई इथं हे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहे, दे आर प्रेझेंट इन एन टाईप रिजन. आता ज्या वेळेस जंक्शन तयार होईल, ज्या वेळेस जंक्शन तयार होईल म्हणजे आपण हा पी टाईपचा भाग कोणाला जोडू सांगा मित्रांनो? एन टाईपला. त्या जंक्शन फॉर्म झालं तर इथे हे फ्री इलेक्ट्रॉन आहे आणि इथे हे होल्स आहे. तर काय होईल? ही बॉर्डर आहे, हे काय आहे? बॉर्डर. तर इलेक्ट्रॉन बॉर्डर क्रॉस करून, हे जे इलेक्ट्रॉन आहे हे बॉर्डर क्रॉस करून इकडच्या भागात जातील. म्हणजे एन टाईपचे इलेक्ट्रॉन पी टाईपच्या रिजन मध्ये एंट्री करतील बॉर्डर क्रॉस करून आणि ते ह्या होलमध्ये जातील. तर इथून जिथून इलेक्ट्रॉन गेला, आता लक्षात घ्या कन्सेप्ट, हा इलेक्ट्रॉन आता मी बॉर्डर वरचा पार्ट दाखवतोय. लक्षात घ्या बॉर्डर वरचा पार्ट कसा असेल.
इथं कोण होतं इलेक्ट्रॉन, पण इथून इलेक्ट्रॉन निघालेला आहे आणि इथं होल होतं, त्या होल म्हणजे ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन इथं आलेलं आहे. मग सांगा इथून इलेक्ट्रॉन इथं आला, मग इथं निगेटिव्ह चार्ज, इथून इलेक्ट्रॉन इथं आला, इथं निगेटिव्ह. आता लक्षात घ्या, कोणाला काय वाटेल की होलवर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एकमेकाला कॅन्सल करतील, तसं नाही होत. का बरं? कारण होल हे ऍक्च्युअल पॉझिटिव्ह चार्ज नाही मित्रांनो, दे आर इक्विव्हॅलंट टू पॉझिटिव्ह चार्ज, बट दॅट इज ऍक्च्युअली ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन. मग आता इथं जिथं इलेक्ट्रॉन आलेले पी रिजन मध्ये, तर तिथं तयार झाला निगेटिव्ह चार्जचे आयन्स तयार झाले. का बरं? कारण एखाद्याने इलेक्ट्रॉन एक्सेप्ट केला तर तो ऍनायन तयार करतो. इथं ऍनायनचा थर तयार झाला आणि इकडं जो आहे सांग इकडून इलेक्ट्रॉनचा लॉस झाला, तो कॅटायनचा थर आहे. आता इथे ऍक्च्युअल हा पॉझिटिव्ह चार्ज आहे, होल्स नाही मित्रांनो, कारण इथे इलेक्ट्रॉनचा लॉस झालेला आहे आणि त्यामुळे इथं काय तयार झालं, जसं याने एक इलेक्ट्रॉन कोणाला तरी दिला तर Na++1 इलेक्ट्रॉन लॉस झाला आणि एखाद्याला इलेक्ट्रॉनचा फायदा झाला तर तो ऍनायन मध्ये कन्वर्ट होतो. तर पी रिजनला इलेक्ट्रॉनचा फायदा झाला तर जिथं जिथं फायदा झाला, ज्या होलला फायदा झाला तो ऍनायन मध्ये कन्वर्ट होईल आणि जिथून इलेक्ट्रॉन निघून गेले तिथं कॅटायन तयार होते. सांगा म्हणजे बॉर्डरवर ऍट बॉर्डर, सांगा बॉर्डरवर काय तयार झालं, ऍट बॉर्डर लेयर ऑफ anion and cation is produced. जास्त तुम्हाला माहिती लागत असेल तर सेमीकंडक्टरचा जो आपण 11वीचा पार्ट घेतलेला आहे त्याचे जे व्हिडिओज आहे ते तुम्ही बघू शकताय, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण आयडिया येऊन जाईल. हे शॉर्ट मध्ये एक्सप्लेन करतोय मी. लक्षात घ्या, ऍट बॉर्डर लेयर ऑफ anion and cation is produced and this layer, ज्या भागात हे कॅटायन्स आणि anions आहे, is called, this layer is called डिप्लिशन लेयर. काय म्हणायचं या लेयरला? डिप्लिशन लेयर. म्हणजे हा जो लेयर इथं तयार झालाय मित्रांनो, हा जो लेयर आहे anion आणि कॅटायन, ह्या लेयरला आपण म्हणू शकतो डिप्लिशन लेयर. का बरं नाव द्यायचं याला? कारण याच्यात anion कॅटायन आहे, हे फ्री चार्जेस आहे, हे फ्री आहे, हे पण फ्री आहे, पण anion कॅटायन्स हे फ्री चार्ज नाहीये. लक्षात घ्या, दे आर फिक्स चार्जेस. anion कॅटायन हे कसे फिक्स चार्जेस आहे. म्हणजे सांगा ह्या लेअर मध्ये फिक्स चार्जेस आहे पण कोण नाहीये, फ्री चार्जेस नाहीये, आणि म्हणून याला दॅट इज फ्री चार्जेस आर डिप्लिटेड, म्हणजे नाहीसे झालेले आहेत, डिप्लिटेड फ्रॉम धिस पार्ट अँड देअरफॉर दिस लेअर इज कॉल्ड डिप्लिशन लेअर. आणि ह्या anion कॅटायन्स मुळे इथं जी पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो, द पोटेन्शियल चार्जेसचा डिफरन्स, the potential produced at border due to presence of anion and cation, due to presence of anion and cation is called, काय म्हणायचंय त्याला, is called barrier potential. काय नाव द्यायचंय मित्रांनो त्याला? बॅरियर पोटेन्शियल. लक्षात आलं का? सांगा, ज्यावेळेस जंक्शन तयार होतं त्यावेळेस काय होत असतं की इकडचे फ्री इलेक्ट्रॉन होल्स मध्ये जातात, ज्या होल्स मध्ये ते गेले तिथं anion थर तयार होतो आणि जिथून ते गेले तिथं कॅटायनचा थर तयार होतो बॉर्डरवर. आणि असा जो anion कॅटायन फिक्स चार्जेस आहे, असा थर जो फिक्स चार्जेसचा आहे ज्याच्यात फ्री चार्जेस नाहीये त्याला म्हणतात डिप्लिशन लेअर. आणि anion आणि कॅटायन मुळे तिथं जी पोटेन्शियल तयार होते, जो चार्जेसचा डिफरन्स तयार होतोय त्याला म्हणतात बॅरियर पोटेन्शियल. त्याला काय म्हणतात मित्रांनो? बॅरियर पोटेन्शियल. त्या टर्म्स लक्षात घ्या, पी रिलेटेड टू पीएन जंक्शन डायोड. आता पीएन जंक्शन डायोड मध्ये दोन कंडिशन्स आपल्याला घेता येतात. एक असतं बघा, आता सांगा, हे तुम्हाला ऑलरेडी आता दाखवलं मी, हा एवढा जो लेअर आहे याला काय म्हणतात रे मी? डिप्लिशन लेअर. सांगा, हे कोण आहे? anions आहे आणि हे कोण आहे?
कॅटायन्स आणि anion कॅटायन्स मुळे इथं काय तयार झालेलं आहे बॅरियर पोटेन्शियल आणि इकडे हे होल्स आहे इकडे हे फ्री इलेक्ट्रॉन आहे. आता बघा हे पी रिजन आहे आणि हे एन रिजन आणि तुम्ही बघा ऑब्झर्व करा ही बॅटरी आहे. तर काय केलं जर पी रिजन आपण बॅटरीच्या पॉझिटिव्हला बघा पी रिजन आपण बॅटरीच्या पॉझिटिव्हला कनेक्ट केलं आणि एन रिजन आपण बॅटरीच्या निगेटिव्हला कनेक्ट केलं एन रिजन आपण बॅटरीच्या निगेटिव्हला म्हणजे पॉझिटिव्ह रिजन इज कनेक्टेड टू पॉझिटिव्ह पी रिजन इज कनेक्टेड टू पॉझिटिव्ह एन रिजन इज कनेक्टेड टू निगेटिव्ह then such condition is called as the forward bias condition. पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह निगेटिव्हला निगेटिव्ह अशा स्थितीला काय म्हणायचंय मित्रांनो फॉरवर्ड बायस कंडिशन. काय म्हणायचंय फॉरवर्ड बायस कंडिशन. आणि ह्या स्थितीमध्ये हा जो ज्यावेळेस सर्किट तयार होतं दिस डिप्लिशन लेअर गेट डिक्रीज. डिप्लिशन लेअर हा नाहीसा होत असतो आणि करंट कंटिन्युअस फ्लो होतं इलेक्ट्रॉन इकडून इकडे जातात आणि होल्स इकडे जातात आणि करंट फ्लो होऊ शकतं. तर याला म्हणतात धिस डायोड ऍक्ट ऍज अ ऑन स्विच. म्हणजे फॉरवर्ड बायस मध्ये डायोड हे काय म्हणून ऍक्ट होत असतं ऑन स्विच अँड कंडक्ट्स हेवीली. लक्षात घ्या फॉरवर्ड बायस कंडिशन इज जस्ट लाईक अ ऑन स्विच अँड धिस कंडिशन कंडक्ट्स द करंट. कसं सांगा पी रिजनला बॅटरीचं पॉझिटिव्ह आणि एन रिजनला बॅटरीचं निगेटिव्ह टर्मिनल कनेक्ट केलं तर त्यावेळेस त्या कंडिशनला म्हणतात फॉरवर्ड बायस आणि फॉरवर्ड बायस कंडिशन इज जस्ट लाईक अ ऑन स्विच. फॉरवर्ड बायस कंडिशन ही कोणासारखी असते मित्रांनो जस्ट लाईक अ ऑन स्विच. कळालं तर ही कंडिशन लक्षात घ्या. त्यानंतर पुढची कंडिशन आपण बघू रिव्हर्स बायस. आता त्याच्या अपोजिट बघा पॉझिटिव्हला पी रिजनला निगेटिव्ह आणि एन रिजनला पॉझिटिव्ह अपोजिट. तर याच्यामध्ये मात्र डिप्लिशन लेअर नाहीसा नाही होत उलट मोठा होत असतो. डिप्लिशन लेअर नाहीसा न होता काय होईल मोठा होईल. आणि ह्या स्थितीमध्ये म्हणजे कोणत्या पी रिजन निगेटिव्हला आणि एन रिजन पॉझिटिव्हला याला रिव्हर्स बायस म्हणतात. आणि रिव्हर्स बायस इज जस्ट लाईक ऑफ स्विच. रिव्हर्स बायस हे काय सांगा ऑफ स्विच असतं अँड डज नॉट कंडक्ट द करंट. म्हणजे सांगा पी एन जंक्शन डायोडला जर फॉरवर्ड बायस मध्ये कनेक्ट केलं तर दॅट विल ऍक्ट ऍज ऑन स्विच अँड इफ इट इज कनेक्टेड इन रिव्हर्स बायस कंडिशन इट विल ऍक्ट ऍज अ ऑफ स्विच. लक्षात आलं का फॉरवर्ड बायस कंडिशन ही ऑन स्विच सारखी आहे अँड रिव्हर्स बायस कंडिशन इज जस्ट लाईक अ ऑफ स्विच. Forward bias condition is just like a on switch and reverse bias condition is just like a off switch. एवढं लक्षात घ्या. In forward bias condition, diode conducts the current and in reverse bias condition, diode does not conduct the current. तर पुढच्या ह्या लेक्चर मध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो. पुढच्या लेक्चर मध्ये आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करू. थँक्यू फ्रेंड्स. थँक्यू व्हेरी मच.